नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या इतिहास विषयातील काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेणार आहोत. पहिला प्रश्न बघा त्यातला, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मनी भाषेत डॅश यांनी अनुवाद केला. तर याचं उत्तर आहे ब. फ्रेडरिक मॅक्सिमिलियन. तर यात आपण 4 ऑप्शनही दिलेले, पण आपण त्यावरती जास्त फोकस करणार नाही, कारण की आपल्याला उत्तर महत्त्वाचं लक्षात असणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 2, कलन यांनी लिहिलेला डॅश हा काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. तर त्याचं उत्तर मित्रांनो क. राजतरंगिणी. प्रश्न क्रमांक 3, रियासत काल या नावाने डॅश यांना ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे ब. गोविंद सरदेसाई. प्रश्न क्रमांक 4, दूरदर्शन हे डॅश माध्यम आहे. तर याचं उत्तर आहे दृकश्राव्य. प्रश्न क्रमांक 5, ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा डॅश येथे सुरू झाली. तर याचं उत्तर आहे अ. ग्रीस. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे अ. ठके. प्रश्न क्रमांक 7, चित्रकला आणि शिल्पकला यांचा डॅश समावेश होतो. तर याचं उत्तर आहे अ. द्रक्कर. प्रश्न क्रमांक 8, मथुरा शिल्पशैली डॅश काळास उदयास आली. तर याचं उत्तर आहे अ. कुशाण. प्रश्न क्रमांक 9, कोलकाता येथील डॅश हे भारतातील पहिले संग्रहालय होते. तर याचं उत्तर आहे ड. भारतीय संग्रहालय. प्रश्न क्रमांक 10, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार डॅश येथे आहे. तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली. मित्रांनो, आज आपण हे 10 प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला या अजून माहिती मिळवण्याकरता खाली जी ब्ल्यू लाईन दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला इतिहासातील काही महत्त्वाची प्रश्नांची माहिती करिता त्यामध्ये काही सेंटेन्स लिहिलेले आहे, ते पण काळजीपूर्वक वाचून घ्या आणि अशाच अजून व्हिडिओ करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.